नमस्ते. आज मी हॉट स्वीट चिकन बनवते. तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. ते लय भारी चिकन आहे आणि एकदम मस्त आहे. आता पहिलं आहे ना, हे मी 300 ग्राम चिकन घेतलेलं आहे आणि याचे बघा असे लांब लांब पीस केलेले आहेत. 2 इंच असे लांब लांब पीस केले आहेत. बोनलेस आहे ना? हा, बोनलेस आहे सर्व, हड्डी नाही त्याच्यामध्ये जराशी पण. आता आपण या चिकन मध्ये आहे ना, आपल्याला 3 वस्तू टाकायच्या आहेत बघा. हे आपल्याला अर्धा चमचा काली मिरी पावडर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा सोया सॉस. हे आपलं मिक्स करून आहे ना, चांगलं असं ढवळून मिक्स करायचं, म्हणजे सगळी पावडर वगैरे त्याला ना लागली पाहिजे. चिकन किती भारी भारी बनतंय ना आपल्याकडे, मस्त. आता हे आपल्याला आहे ना 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पहिलं 20 मिनिटासाठी ठेवलं आहे मॅरिनेट करून. आता त्याच्यामध्ये बघा अर्धा कांदा पाहिजे मला टाकायला. अर्धा कांदा कापून घेते. आता बघा इथे मी कांदा घेतलाय अर्धा कापून. आता आपण सॉस बनवूया. हे आपले टोमॅटो केचप घेतलंय 4 चमचा. आता 2 चमचा रेड चिली सॉस, अर्धा चमचा सोया सॉस, आपल्याला 2 चमचा व्हिनेगर. आता आपल्याला 2 चमचे याच्यामध्ये मध घ्यायचं आहे. पुन्हा स्वीट लागेल रेसिपी, हॉट अँड स्वीट. हॉट आणि स्वीट. 2 चमचे मध घेतला. आता हे सर्व आहे ना सॉस आपले असे ढवळून मिक्स करून घ्यायचे. हे 20 मिनिटं ठेवायचं आणि बाकी सर्व आपण असं काम करत बसायचं. असं तयारी करायची बाकीची. सॉस घ्यायचे, कांदा कापायचा. आता आपली इथे 20 मिनिटं झाली आहेत. बरोबर 20 मिनिटं झाली आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना काय काय टाकते ते बघा. 2 चमचा कॉर्नफ्लॉवर, 2 चमचा मैदा आणि पाव चमचा मीठ. आता आपल्याला याच्यामध्ये परत मीठ नाही वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला 1 अंड. आता हे मिक्स करते बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना थंड पाणी टाकायचं आहे 3 चमचे. थंड पाणी आहे फ्रीजचं. आम्ही फ्रीजचं पाणी पित नाही, पण असं कशाला लागलं तर 2 बाटले ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये पाणी होते बघा. 3 चमचे पाणी टाकलंय थंड. आणि आता हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता आपलं तेल टाकलंय आणि बघा सगळं मिक्स करून घेतलंय. आता पाणी नाही टाकलं असतं ना आपण, तर हे कसं माहितीये का, पीठ आहे ना ते चिकट झालं असतं, एकमेकांना चिपकून राहिलं असतं. आता आपल्याला हे पीस आहे ना आपल्या तेलामध्ये तळायचे आहेत. आता एक एक पीस तळायला सोडायचे. तळताना काळजी घ्यायची, जरा हाताने लांबून सोडायची. आता मीच सांगते, आपली माणसं आपल्याला प्रश्न विचारतील, काय म्हणतील, तुम्ही बेकिंग पावडर कशाला टाकली? त्याचं कारण काय माहिती आहे का? हे बघ, पीस आहे ना चांगले फुलून आले. पीस बघ कधी फुलले आहे ना, म्हणजे पिसाला जो ते एक एक पीसला जे पीठ लागलाय ना ते भजीसारखा फुलून आलाय, पकोड्यासारखा. आता आपलं बघ कलर पण छान आलाय आणि चांगली फ्राय पण झालेलं आहे. आता ते काढते. 3-4 मिनिटं लागतात ना? हा, 3-4 मिनिटं लागतात. आता असे पण काढले ना तर जरा झाऱ्याने आहे ना असे धरून ठेवायचे, म्हणजे तो जास्त तेल असतो ना तो परत तव्यामध्ये जातो, कढईमध्ये. आले ना सुके सुके पीस. आता आपली सेकंड बॅच. दुसरा बॅच आपला तळून झाला. हे पण आपले असेच काढायचे. आता आपण पहिले काढले ना ते झाऱ्यात घेऊन. आपला तिसरा बॅच. 4-3.5 मिनिटं लागतात. 3.5 मिनिटात झाले आमचे. आपले इथे बघा चिकनचे पीस एकदम तयार झाले आहेत. कलर पण छान आलाय बघा फ्राय करून. आता इथे म्हणजे मी कढईमध्ये आहे ना तेल टाकलाय थोडासा, म्हणजे 2-3 चमचे तेल टाकलाय. त्याच्यामध्ये हे 2 चमचे लसूण आणि 2 चमचे आलं हे बारीक करून घेतलंय, ते त्याच्यामध्ये टाकते तेलामध्ये. आता आपले आलं लसूण फ्राय झाले आहे. त्याच्यामध्ये आपला कांदा टाकूया. अर्धा कांदा घेतलाय. आता तुमच्याकडे कांद्याच्या पातीचा कांदा असेल ना, सफेद कांदा, तो टाकला तरी पण चालेल. आता माझ्याकडे नाही आहे ना म्हणून मी हा टाकलाय.
आता तो कांदा जरा चांगला फ्राय करून घेते. कांदा आहे ना जास्त नाही ढवळत राहायचा आहे. 1 मिनिट नाही तर अर्धा मिनिट असा ढवळून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सॉस टाकते. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे पाणी टाकूया. जास्त नाही पाणी टाकायचं. ते आता आपण चांगले ढवळून घेऊया. आता मी फुल गॅस केलाय आणि आता 1 मिनिट चांगला मी ढवळून घेते. आता बघा 1 मिनिट चांगलं ढवळून घेतलंय. थोडा आता जरा बारीक गॅस करते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस टाकायचे आहेत. आता मी परत फुल गॅस करते आणि चांगले आहे ना ढवळून घेते. आता आपली ग्रेव्ही सगळी पिसायला लागली ना की आपलं तोपर्यंत पिसायला लागेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. आता सर्व बघा पीसला सर्व मसाला आपला लागलाय ग्रेव्ही सॉस. आता जरासं फिरवायचं. आता आपलं बघा चिकन मस्त झालंय, छान झालं. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. आता एवढं चिकन चांगलं झालंय ना, पण आता मला आहे ना त्याच्यावरती हिरव्या कांद्याची पात पाहिजे होती. ती आता माझ्याकडे नाही आहे. आता तुम्हाला भेटली ना तर तुम्ही जरूर आणा. आणि आता आहे ना तुम्ही आपण गॅस बंद करताना ती कांद्याची पात वरून टाका, म्हणजे ती अजून छान दिसेल. आता इथे बघा आपली हॉट अँड स्वीट चिकन रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया. बघा आमची ती काय करते दिलू? दिलू काय करते तू? ही बघ आपली दिल कशी झोपली आहे. आता इथे आपली हॉट स्वीट चिकन चिल्ली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तुम्ही पण घरी असे बनवत राहा. आता तुम्हाला या रेसिपी थ्रू या रेसिपी चॅनल पासून एक फायदा असेल की तुम्हाला दर दिवशी एक रेसिपी नवीन भेटते बघायला. तुम्हाला बनवायला चांगलं आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा, मग तुम्हाला पण भेटेल. असं नाही की आम्ही रेसिपी लपून ठेवली आहेत ना. रेसिपी तर भेटतात तुम्हाला. तुम्ही सुद्धा ट्राय करा. आता ही रेसिपी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मी. नावाप्रमाणे स्वीट आहे ह्याच्यात. हॉट स्वीट चिकन रेसिपी. हॉट अँड स्वीट स्पायसी एकदम मस्त. काहीतरी वेगळा प्रकार. असं नाही की चिकन मध्ये रोज रोज तेच आपण आणतो, घरी आणतो किंवा एकच प्रकार काहीतरी मसाला टाकतो, ग्रेव्ही टाकतो आणि तेच बनवतो किंवा आणतो, फ्राय करतो, डीप फ्राय करतो आणि खातो. ही अशी रेसिपी झाली की कोणत्या तरी आपण चायनीज रेस्टॉरंट मध्ये गेलोय आणि काहीतरी वेगळी रेसिपी खातोय आणि गरम गरम खायला तर एकदम मजा येते. आपण आता स्टार्टर मध्ये मागवतो ना, ही जर तुम्ही घरी बनवलेत ना, स्टार्टरला माणसांना दिली ना तर म्हणते काय घरी नाही, आम्ही रेस्टॉरंट मध्ये चाललोय तुमच्या. असंच बोला. चव एकदम पूर्ण चव एकदम तोंडावर फिरते. नावाप्रमाणे हॉट अँड स्वीट आणि एकदम रेसिपी छान आहे. आणि रेसिपी आपल्या असं परत मी सांगतो, जे बाहेर रेस्टॉरंट मध्ये बनतात
जे हॉटेलमध्ये बनतात, जे आपण बाहेर खातो, जर तुम्हाला असं वाटत असेल की घरी नाही बनत, हे सर्व रॉंग आहे. सर्व घरी बनवू शकतो आणि सर्व घरी तशाचा तसाच बनतो आणि एकदम छान सुद्धा लागतो आणि आपल्या हेल्दी आहे, कारण आपण घरी बनवलेलं आहे. तर रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा. चला इथे खायचा कार्यक्रम चाललाय. चला, मला नको आता, हे तुम्ही खा. हा करा. हा करा.